आई, देवबाप्पा आले. ए आई, बस कर ना ग आता तो मोबाईल. बघ ना रे गनुल्या, तू आलास तरी आईचा मोबाईल काही सुटत नाही. बस झालं रे बाप्पा, मला ही ऑनलाईन आई नको झाली आता. अरे देवबाप्पा, मला खाताना मोबाईल, खेळताना मोबाईल, शिकताना मोबाईल आणि एवढंच काय, झोपताना सुद्धा मोबाईल रे. मला आता असं वाटू लागलंय हा मोबाईल म्हणजेच माझी आई आहे. मला नकोय रे हा मोबाईल आता. मला माझी ऑफलाईन आई दे, ऑफलाईन आई, जी मला खेळ शिकवेल, जी मला छान छान खाऊ करून स्वतःच्या हाताने भरवेल, जी मला स्वतःचा वेळ देईल, अशी मला ऑफलाईन आई देशील का रे देव बाप्पा? प्लीज दे ना रे ऑफलाईन आई. मातांनो, जर तुम्ही तुमच्या मोबाईल मध्ये सतत व्यस्त राहिलात ना, तर तुम्ही तुमच्या बाळाचं बालपण हरवून बसाल आणि बाळावर योग्य संस्कार पण होणार नाहीत. आणि ज्यावेळी तुमची मुलं मोठी होतील त्यावेळी तुम्ही वृद्ध झालेले असाल आणि कदाचित तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये जाण्याची वेळ येईल. आणि त्यावेळी तुम्ही विचार कराल, दोष कुणाचा, पण वेळ निघून गेलेली असेल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.